पुणे शहर पोलिसांनी 1 जानेवारीपासून हेल्मेट नियमाची प्रभावीपणे अंमलबजावणी सुरू केल्यावर पुणेकरांनी त्याला विरोध केला आहे. शहरातील हेल्मेट सक्तीविरोधी कृती समितीने घेतलेल्या बैठकीत सवनीय कायदेभंग करत मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला आहे. हेल्मेट सक्तीला पुणे शहरातील हेल्मेट सक्ती कृती समितीने विरोध केला आहे. या बैठकीला माजी महापौर अंकुश काकडे, मोहनसिंग राजपाल, शांतीलाल सुतरवाला, संदीप खर्डेकर, विवेक वेलणकर, मंदार जोशी, धनंजय जाधव आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी घेण्यात आलेल्या निर्णयाप्रमाणे येत्या गुरुवारी पत्रकार भवन नवी पेठ येथून दुचाकीवरून हेल्मेट न घालता पोलीस आयुक्त कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चानंतर पोलीस आयुक्तांना निवेदन देण्यात येणार आहे. या मोर्चात जास्तीत जास्त सहभागी होण्याचे आवाहन पुणेकरांना यावेळी करण्यात आले आहे. पुणे शहर पोलिसांनी हेल्मेटच्या बाबतीमध्ये सक्ती सुरू केलेली आहे. अनेक नागरिकांना त्याचा त्रास होतो, त्यांच्या तक्रारी देखील आमच्या कृती समितीकडे आलेल्या आहेत. या बाबतीमध्ये आम्ही पुणे शहरातल्या सर्व आमदारांना भेटून पुणेकरांची व्यथा त्यांच्या कानावरती घातली, परंतु काही 2-3 आमदारांनी सोडलं तर त्या ठिकाणी कोणी फारशी दखल घेतली नाही. आज या सर्व गोष्टींचा निषेध करण्यासाठी 3 तारखेला सकाळी 9:30 वाजता पत्रकार भवन नवीपेठ या ठिकाणाहून आम्ही कृती समितीचे सदस्य आणि पुणेकर हेल्मेट न घालता पोलीस आयुक्त कार्यालयावरती जाणार आहोत आणि पोलीस आयुक्तांना ही सक्ती रद्द करावी अशा प्रकारचं निवेदन त्या ठिकाणी देणार आहोत. नाही, यापूर्वी प्रत्येक वेळेला अंमलबजावणी मागे घ्यायला लागले, कारण शेवटी कायदे लोकांसाठी असतात आणि जर बहुसंख्यांचा विरोध असेल तर तो कायदा हा निष्प्रभस ठरतो हे आजपर्यंत सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे लोकांना स्वतःच्या जीवाची काळजी नाही असं ज्यांना वाटतं त्यांचं मुळात हे गृहितकच चुकीचं आहे. प्रत्येकाला आपल्या जीवाची काळजी आहे, त्यामुळे हे असा कायदाच मुळात चुकीचा झालेला आहे. तो कायदा दुरुस्त व्हावायसाठी आता आमदार आणि खासदारांवरच प्रेशर आणण्याची गरज आहे आणि त्यासाठी आम्ही लोकांना आवाहन करतो. हा कायदा 1988 साली महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या मध्ये पास झाला. आज जवळजवळ 40 वर्ष झाली. पोलीस खात्यातील जे वाहतूक खात्याचे जे अधिकारी आहेत किंवा वाहतूक खात्याचे पोलीस आहेत हे गेल्या 40 वर्ष हेल्मेट वापरत होते का, त्याचं उत्तर नाही असं. हा कायदा फक्त पुण्यासाठी आहे का तर महाराष्ट्रासाठी. अनेक शहरामध्ये अनेक गावामध्ये हेल्मेट न घालता अनेक दुचाकी फिरत असतात. कायद्याची अंमलबजावणी हा कायदा लोकांच्यासाठी आहे, लोकांच्या सोयीसाठी असला पाहिजे. हेल्मेट घालायला आमचा कोणाचाही विरोध नाही. हायवेवरती हेल्मेट असलंच पाहिजे, पण नागरिकांच्या स्वयंस्फूर्तीने असलं पाहिजे. कुठली सक्ती करून हे चालणार नाही. दारू पिऊ नका अशी सक्ती करत नाहीत, सिगारेट ओढू नका अशी सक्ती करत नाहीत. मग लोकांच्या जीवासाठी हेल्मेटची सक्ती का? तर याच्या पाठीमागे एक फार मोठा अर्थकारण आहे असं आम्हाला वाटतं.